사장님이 꼭 참가해. 어? 아유, 고마워. 저놈이 결국 또 갈 때마다 사회주께서 반납을 나오고 저놈이 늦게 힘으로 따네. 아유, 네. 갈 때마다 사회주께서 반납을 나오고 아니, 사회주께서 아들 문제가 못한 아들 사각을 아니, 야, 왜 어디 가면 늦게 기대다 안 빨리 속상하는데 속상이 나오네. थोडासा पायाचा दुखायला लागला तर माझ्या मागं किटकिट लावतात ते तुझ्या लोकांनी बाबा हे सगळं चालायचंच यावं आता पण नेहमी नेहमी पाय दुखण्याचा त्रास मला नव्हे दवाखान्यामध्ये जाऊन काही गोळ्या औषधे वगैरे घ्यावी लागतील की नाही खाव्या लागतील की नाही काही गरज नाही या औषध गोळ्या खाण्याची मी अगदी तंदुरुस्त आहे नंतर मग तीच सवय लागते थोड्या थोड्या गोष्टीसाठी औषध गोळ्या खायला लागतो मोठा कुठला माहित आहे बाबा मला माहित आहे दवाखान्यात पैसे लागतात म्हणून स्वतःच्या तब्येतीकडे तुम्ही दुर्लक्ष करताय ना काही झालंच नाही तर मी दवाखान्यात जाऊच कशाला असं काय झालं नाही कशाला दवाखान्यामध्ये तुमचंही नवल आहे आपले कामात हे बघ तुझ्याशी बोलण्याच्या दादामध्ये सुई मधून धागा निघून गेला धागा होऊन दे आता बाबा धागा होऊन दे असे फाटके कपडे तुम्ही किती दिवस शिवशिव घालणार आहात कपडे फाटके असावे पण ते नेटके असावे हे तू ऐकलं नाहीस का आणि तसंही आता या वयामध्ये नवीन कपडे घालून मला जायचं कुठे आहे थोडस फाटलंय शिवलं देवा असं फाटकं जीवन आम्हाला कुठपर्यंत जगावं लागणार काय झालं कसला विचार करतोय अरे कसला विचार करतोय मला हेच म्हणायचं होतं की नाही म्हणजे तुम्ही असं नेहमी नेहमी फाटलेले कपडे घालणार का मला सांगा ना आता इतकेही फाटले नाही दोन चार महिने सहज घालू शकतो मी बोला अरे मी फाटके कपडे घातले म्हणून काही फरक पडत नाही पण आपण जर काटकसर नाही केली ना तर मात्र नक्की फरक पडेल कारण इथे प्रत्येक गोष्टीला खूप पैसा लागतो घर आहे दार आहे शेतीवाडी आहे प्रपंच आहे कुटुंब आहे तनुचं लग्न आहे पुन्हा तुझ्या नोकरीचाही प्रश्न आहे नोकरीची कशाला चिंता करताय बाबा कशाला चिंता करता माझ्या नोकरीची असेल नशिबात तर भेटेल नोकरी नशिबाला नोकरी नशिबाला तर भेटेल साहेबांनी पैसे द्यायला नकार दिला का नाही साहेब तर देव माणूस त्यांनी कधी कोणत्या गोष्टीला आपल्याला नकार दिलाय का पण तीच विचार केला कशाला कोणाकोणाला आपण पैसे मागायचं कशाला आपण कर्ज बाजारी व्हायचं ते काय नाही तुम्ही काळजी करताय नेहमी नेहमी माझ्या नोकरीची हा असे नशीब आता भेटलं भेटेल आणि तसंही नाही नोकरी मिळाली तर काय आपण उपाशी राहणार का नाही उपाशी राहणार या जगामध्ये कित्येक काम आहे कुठलंही काम करून मी माझ्या कुटुंबाचं पोट भरू शकतो तुम्ही अजिबात चिंता करू नका तू काही काळजी करू नको रे अरे तुझ्या नोकरीसाठी आम्हाला सगळं जमीन जुना जरी विकावं लागेल ना तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही कोणा मला ते मान्य नाही आहे शेती विकायची असेल ना त्याने आपल्या हिश्श्याची शेती विकायची कारण माझ्या हिश्श्याची शेती विकून मला कफाला फायदा नाहीये भाषा
तोंडी लावू नको, तोंडी लावू आशीर्वाद।